ते शूट कॅन्सल केलं. एक रात्र फक्त ते गाणंच बोलत होतो, मग दुसऱ्या दिवशी गाणं शूट. 2 कडवे फक्त घेऊया. झाडांचा देव असतो दगडांचा देव, रानाचा देव कुठे वाघोबाचा देव. झाडांचा देव असतो दगडांचा देव, रानाचा देव वाघोबाचा देव. अरे झाडांचा देव असतो दगडांचा देव, रानाचा देव कुठे वाघोबाचा देव. झाडांचा देव असतो दगडांचा देव, रानाचा देव असतो वाघोबाचा देव. अरे केरी गावाला नागोबाचा देव, झाडांचा देव असतो दगडांचा देव. केरी गावाला नागोबाचा देव, झाडांचा देव असतो दगडांचा देव. अरे वेतोबाच्या डोंगरात सुरंगीची राय, वेतोबाच्या डोंगरात सुरंगीची राय. अरे राई मध्ये वाकदेव तिथे राय. झाडांचा देव असतो दगडांचा देव, रानाचा देव कुठे वाघोबाचा देव. नदीचा देव असतो झऱ्यांचा देव, नदीचा देव असतो झऱ्यांचा देव. पाण्याच्या थेंबात जीवनाचा देव, पाण्याच्या थेंबात जीवनाचा देव. नदीचा देव असतो झऱ्यांचा देव, नदीचा देव असतो झऱ्यांचा देव. पाण्याच्या थेंबात जीवनाचा देव, पाण्याच्या थेंबात जीवनाचा देव. अरे नदीच्या पात्रात माऊलीची कोंडाचा, नदीच्या पात्रात माऊलीची कोंडाचा. कोंडीत पेवतोय भला मोठा देव माझा, भला मोठा देव माझा. झाडांचा देव असतो दगडांचा देव, रानाचा देव असतो वाघोबाचा देव. अरे झाडांचा देव असतो दगडांचा देव, रानाचा देव असतो वाघोबाचा देव. वाऱ्याचा देव असतो पाखरांचा देव, वाऱ्याचा देव असतो पाखरांचा देव. पाखराच्या पंखांना उडण्याचा देव, पाखराच्या पंखांना उडण्याचा देव. रानाच्या कुशीत स्वातंत्र्याचा देव, रानाच्या कुशीत स्वातंत्र्याचा देव. आणि राखणदार भूमीत सातेरीचा देव, झाडांचा देव असतो दगडांचा देव, रानाचा देव कुठे वाघोबाचा देव. झाडांचा देव असतो दगडांचा देव,